कॅम्पो कंपनीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 213 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. वाळूज MIDC मधील मराठवाडा ऑटो कॅम्पो कंपनीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी रोजी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देत कंपनीतील 213 कामगार व कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले आहे. मराठवाडा ऑटो कॅम्पो कंपनीत घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराचे उद्घाटन AITG ग्रुपचे चेअरमन अजित सौंदलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे भारतीय कामगार सेनेचे चिटणीस प्रभाकर मते, दत्ताजी भाले रक्त पेढीचे डॉक्टर कृष्णा कुलकर्णी, डॉक्टर श्रद्धा परळीकर यांची महत्वाची उपस्थिती होती. कार्यक्रमातून अजित सौंदलगेकर यांनी रक्तदानाचे महत्व कामगारांना सांगितले. या शिबिरात कामगार व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन 213 जणांनी रक्तदान केले. यावेळी मिहिर सौंदलगेकर, अनंत आढाव, गणेश जाधव, अविनाश कुडे, राजेंद्र भंडारी, श्रीकांत दमनी, राम लिंभारे, राजधर पवार, योगेश देशमुख, गणेश मालोदे, भगवान पवार, बाबासाहेब शेकडे आदींनी मोठे परिश्रम घेतले.